नमस्कार मंडळी, प्रवीण वटेकर या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजही आपण आहोत भांडूपमध्ये आणि भांडूपमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल कामगार युनियनचे संयुक्त सरचिटणीस अजिंक्य भोसले साहेब यांना भेटणार आहोत. कारण असं आहे की कालच 20 तारखेला सभागृहामध्ये परत एक वेळ आमदार शशिकांत शिंदे साहेब यांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि भरपूरशा अशा काही गोष्टी ज्या उघडकीस आणल्या त्या तुम्ही पाहणारच आहात. आणि त्याच्याविषयी विश्लेषण की साहेबांनी आणखीन बरंचच काही बोललेलं आहे. आपल्याकडे हे जे थोडेसे क्लिप मिळाले आपल्याला ते तुम्ही पाहणार आहात आणि पाहिल्यानंतर जो काही प्रश्न उत्तर जो मला जे प्रश्न पडले ते तुम्हाला पण प्रश्न पडले असतीलच. नक्कीच त्या प्रश्नाची उत्तरं आपण अजिंक्य साहेबांच्याकडून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही हे क्लिप पहा आणि मग आपण प्रश्न विचारूया. सुरक्षा रक्षकांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण त्या कायद्यामध्ये सुद्धा बदल दाखवलेला आहे. सुरक्षा रक्षक कायदा खरं म्हणतं तर माधवराव भोसले इथं होते, ज्यांनी बॅरिस्टर अंतुले होते. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्याबरोबर माधवराव भोसले ज्यावेळेला त्या ठिकाणी आंदोलनाला होते त्यावेळेला त्यांनी सुरक्षा रक्षकाच्या बाबतीमधला कायदा काढण्याची माथाडीसारखी मागणी केली. खरं म्हटलं तर धाडसी निर्णय होता, पण राज्य सरकारची मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदा भूमिका ठरली की आपण हा कायदा करायचा आणि सरकारची पूर्ण ताकद ही त्याच्या पाठीमागे लावायची. अशा प्रकारचा निर्णय जेवढा झाला त्यावेळेला आपोआपच या सुरक्षा रक्षक कायद्याच्या संदर्भातली एक चांगली निर्णय झाला आणि राज्यामध्ये हा कायदा निर्माण झाला. पहिल्या वर्षी 75,000च्या वरती सुरक्षा रक्षक रजिस्ट्रेशन करण्याच्या बाबतीमध्ये आलं. कामगार मंत्री महोदय, खरं म्हटलं तर हा कायदा एवढा सुंदर होता की आता आपल्या घरादारापासून सोसायटीपासून जिथे बघावं तिथं सुरक्षा रक्षक लागतात. सरकारी कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक लागतात. इथे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य मुलाला नोकरी उपलब्ध होऊ शकते आणि तशा पद्धतीची नोकरी मिळण्याची संधी कायदा कडक केला. कारण ह्या माथाडी कायद्यात आणि सुरक्षा रक्षक कायद्यामध्ये बदल काय मी तुम्हाला सांगतो. सुरक्षा रक्षक कायद्याची इंटरव्ह्यू तुम्ही डायरेक्ट बोर्डातून तुम्ही घेता आणि त्याच्या इंटरव्ह्यू घेऊन त्या ठिकाणी नियुक्ती करण्याचा अधिकार हा तुम्हाला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ही भरती प्रक्रिया जाते, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, मग ही प्रक्रिया जी थांबली ती आजपर्यंत ती सुरूच झाली नाही. एखादा आरोप होतो म्हणून प्रक्रिया बंद करून बेरोजगार तरुणांची संख्या वाढवणं हे खरं म्हटलं तर भीतीचं लक्षण आहे. निर्णय घ्यायचे असतात, भरती प्रक्रिया आले की आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु पारदर्शकतेने तुमची प्रक्रिया जशी पोलिसांची प्रक्रिया करताना जसा तुम्ही करताय, सरकारी कर्मचाऱ्यांची प्रक्रिया करताना ज्या पद्धतीने नियम करताय तशा पद्धतीने खाडेसाहेब तुम्ही खरोखर निर्णय घेण्याचा निर्णय घ्या. मी एवढ्यासाठी सांगतो की आज बेरोजगार तरुणांची संख्या एवढी वाढलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आधार हा एवढाच आहे. आता मी सरकारी कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक ठेवतात का याच्यावर विषय एकदा बोललो तर दुर्दैवाने जेवढे सरकारी निम सरकारी कार्यालय आहेत तिथे सुद्धा महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, सिडको असेल, अनेक म्हणजे मी फक्त एक कार्यालय सांगतो असं नाही, तिथे तुम्ही कंपल्सरी खाडेसाहेब तिथे कंपल्सरी तुम्ही शासकीय जागेमध्ये शासकीय कार्यालय निम शासकीय कार्यालयामध्ये कंपल्सरी महाराष्ट्राचे सुरक्षा रक्षक लावा. हे का मी बोलतोय, हा निर्णय जर तुम्ही केला ना तर लाखो तरुणांना तुम्ही रोजगार देऊ शकाल. आज दुर्दैव असा आहे की या ठिकाणी आम्ही अंमलबजावणी करत नाही. खाजगी तर मी बाजूला ठेवतो, खाजगीची अंमलबजावणी करण्याला तुम्हाला थोडी अडचण होईल कंपन्यामध्ये ह्याच्यामध्ये, परंतु इथे मी एवढ्यासाठी का बोललो माहितीये का की सिडकोमध्ये मी मागच्या वेळेला गेलो होतो. मी त्या दिवशी तुमचा प्रश्न मांडला आणि आझाद मैदानात मी उपोषणाला सुद्धा तुमच्या सांगण्यावरून गेलो. तुम्ही तिथं पॉझिटिव्ह व्ह्यू दिला की त्यांचा 2020 पासून करारच झाला नव्हता आणि तो अधिकार तुमचा आहे. आणि तुम्ही प्रामाणिकपणाने सांगितले की मी महाराष्ट्रातल्या सगळ्या कामगारांच्या सुरक्षा रक्षकाच्या पगारवाढीच्या फायली मागून घेतो आणि महिनाभरामध्ये त्याचा निर्णय घेतो. मी गेलो, मला कधी नव्हता एवढा जोरदार सॅल्यूट मारला त्या सुरक्षा रक्षकांनी. बरोबर शंभूराज देसाई म्हणजे तुम्हाला जसं मंत्री असताना सॅल्यूट मारतात तसा मला सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या इथं त्या कर्मचाऱ्यांनी, मी इतक्या वेळ जायचो पण कधी एवढं बघा, मला सॅल्यूट मारला. आपल्या मार्गातली माणसं होती. मला बोलले साहेब तुम्ही प्रश्न मांडला, आम्हाला फार आनंद झाला आणि मला पण वाटलं की काहीतरी चांगलं काम केलं.
मी तिथं चौकशी केली, त्यामध्ये अर्धी लोक ही सुरक्षा रक्षक मंडळाची आणि अर्धी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमवर आहे. दुर्दैव असं आहे की मी तिथं त्यांना विचारलं की मग कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम कशाला ठेवले आणि तिथं विरोध केला. तर त्यांनी सांगितलं की नाही, आता हे मी उघडपणे बोलत नाही, पण मी सिडकोचं नाव घेतलं म्हणजे तिथं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम अर्धी लोक आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की तिथं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमची बाकीच्या ठिकाणी जी सुरक्षा रक्षक मध्ये आपली माणसं भरली जातात, खाडेसाहेब, त्या ठिकाणी ती माणसं कॉन्ट्रॅक्टर सांभाळण्यासाठी भरली जातात. मीरा भाईंदरच्या इथली महानगरपालिका आहे, मंत्र्यांच्या समोर 2 तास बोलणे वाला आहे. मीरा भाईंदर इथे या बिलावर बोलायला टाइम लिमिट नसतो. मीरा भाईंदरच्या इथली महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेमध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आदेश काढला गेला की मीरा भाईंदरमध्ये असलेल्या सुरक्षा रक्षकांना आपण कायम करावं. तिथल्या कमिशनर आहे, ते बोलले करणार नाही. कायद्याचा आदेश कमिशनर सरकारचा आणि कायदा सरकारचा, अंमलबजावणी केली पाहिजे, हा कायद्यात तरतूद आहे. तुम्ही दंडाचा आणलाय. हा दंड का आम्ही बोलतो, आपल्या सरकारच्या लोकांनी जर कायदा मानला नाही तर त्याच्यावर तुम्ही काय दंड आकारणार आहे. आम्हाला अधिकारी म्हणतात सरकारी कार्यालयामध्ये आम्हाला सरकार टू सरकार कारवाई करायला अधिकार नाही. दुर्दैव आहे, त्या मीरा भाईंदरच्या इथं एक कॉन्ट्रॅक्टर वर्षानुवर्ष आहे. मी एक उदाहरण देतोय आणि नावाशी लिहितोय, आणि तो कॉन्ट्रॅक्टर पोसावा, तो कॉन्ट्रॅक्टर टिकावा म्हणून तिथे सुरक्षा रक्षक कायद्याने ठेवायचा असताना सुद्धा शासकीय सुरक्षा रक्षक लावले जात नाही. त्याला पर्याय सुद्धा काढला तुमच्या लोकांनी. बोर्डाने सांगितलं की जे तिथं वर्षानुवर्ष काम करतायत त्यांना बोर्डामध्ये नोंदीत करून घ्या आणि तुम्ही कायदा लागू करा. आपण थोडा बदल पण केला की गाय कंपन्या असतील, खाजगी कंपन्या असतील, तिथे जे सुरक्षा रक्षक वर्षानुवर्ष काम करतात त्याचे पुरावे दाखले बघून त्यांना नोंदीत करायचं आणि त्याच्यामध्ये त्या कायदा लागू करायचा. तर ते सुद्धा करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेत नसेल तर तुम्ही हे कायदे करून काय फायदा होणार आहे. या कायद्यामध्ये तुम्हाला माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुमच्यामध्ये ही धाडस पाहिजे, हे सुरक्षा रक्षक जे आहे, जे शासनाची खाती त्या ठिकाणी अंमलबजावणी कायद्याचा करत नसतील त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करण्याची डेअरिंग किंवा धाडस दाखवणार आहात का. तुम्हाला मी सांगतो, हे जर केलं तर आणि तुम्ही फक्त पोलिसांसारखी भरती चालू करा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील मुलं येतील. आज जी पोलीस भरतीमध्ये अपेक्षित आहेत, लष्करी भरतीमध्ये अपेक्षित आहे, तुम्ही त्यांची परीक्षा, फिटनेस वगैरे सगळं घ्या. ज्या आज आपण बघतोय गावागावामध्ये सगळीकडे जे अकॅडमी उभारलेले आहे त्यामध्ये ही एक ऍड होईल आणि ते करण्याच्या बाबतीत मला निर्णय जर होईल ना तर तो फार चांगला होऊ शकतो. पहिलं सरकारी कार्यालयामध्ये पहिलं चालू करा, त्यामध्ये सुद्धा 1,00,000 लोक लागतील, 50,000 लोक लागतील एवढी मला खात्री आहे. तुम्हाला हे सरकारला फार फायदा होईल की आम्ही एवढी भरती केली. ते मोदी साहेबांनी सांगितलं ना की आम्ही एवढी भरती करणार आहोत, लगेच आपण सांगितलं की आम्ही करणार आहोत. पत्र देण्याच्या बाबतीमधले कार्यक्रम झाले तुमचे मंत्रालयामध्ये, तशा पद्धतीचं खाडे साहेबांचे सुद्धा कार्यक्रम व्हावे अशी आमची प्रामाणिकपणाने इच्छा आहे. आणि म्हणून ती संधी आहे, ती संधी करताना ग्रामीण भागातला तरुण तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पण ती संधी तुम्ही हातातून दौडू नका. आम्ही दडवली, पण माझं म्हणणं आहे की त्याबद्दल तुम्ही निर्णय घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून हे कायदे अंमलबजावणी करताना सुरक्षा रक्षकांच्या बाबतीमध्ये आपण कठोरतेने निर्णय घेण्याचा धाडस दाखवा. त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर त्याचा फायदा इथल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना होऊ शकतो, अशा प्रकारचं माझं प्रामाणिक इच्छा आहे. माथाडी कामगारांच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं, आणि माझी विनंती आहे की एप्रिल महिन्यापर्यंत अधिकार तुम्हाला आहे, त्यांचे पगार वाढायच्या बाबतीमधला निर्णय घ्या. अहो, खाजगी कॉन्ट्रॅक्टरला याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन कॉन्ट्रॅक्टर देतात, ते त्यांना परवडतं, आणि आपल्या लोकांना ते देण्यासाठी का परवडत नाही हे मला कळत नाही. त्याच्याबद्दलची बाबतीमधला कारवाई करण्याच्या बाबतीमधला आपण निर्णय घ्यावा, अशा प्रकारची माझी विनंती आहे. सभापती महोदय, आपण माथाडी कामगारांच्या बाबतीमध्ये बोललो, तेव्हा कायदा फार चांगल्या पद्धतीने पाहिली तुम्ही क्लिप. आता आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट अजिंक्य भोसले साहेब. साहेब नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आणि आता जे साहेबांनी हे जे 8 मिनिटाची व्हिडिओ आहे तो सर्वांनी पाहिलाच आहे.
बरोबर. आणि तुम्ही म्हणतात की अजून बरेचसेच काही साहेबांनी त्याच्यामध्ये प्रश्न वगैरे घेतले. तर साहेबांनी हे जे काही सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केलाय, पहिला प्रश्न जो उपस्थित केलाय की सुरक्षा रक्षक मंडळाच्या विषयी जे काही बोललेत त्याच्याविषयी थोडक्यात तुम्ही काय सांगाल? सर्वप्रथम साहेबांनी विधान परिषदेत प्रश्न मांडताना कैलासवासी माधवराव भोसले साहेबांची आठवण काढून साहेबांनी मंडळाची स्थापना कशी केली, साहेबांना किती अडचणी आल्या, साहेबांनी कुठल्या पद्धतीत कुठल्या परिस्थितीत मंडळाची स्थापना केली, हे साहेबांनी सर्वात प्रथम सभागृहाला सांगून साहेबांनी विषयाला सुरुवात केली. सर्वप्रथम साहेबांनी हा विषय घेतला की शासकीय व निमशासकीय ठिकाणी आज महाराष्ट्रभर जर आपण सुरक्षा रक्षक मंडळामार्फत सुरक्षा रक्षक दिले तर सुमारे 50,000 ते 1,00,000 सुरक्षा रक्षकसुद्धा कमी पडू शकतील, अशा पद्धतीचं साहेबांनी कामगार मंत्र्यांना सांगितलं. आणि ते साहेबांनी अशा विषयातून सांगितलं की आम्ही साहेबांना वारंवार भेटत असताना गृह विभागाने जे सुरक्षा महामंडळ स्थापन केले त्याचा आमच्या आस्थापनेत सुरक्षा रक्षक मंडळाच्या आस्थापनेत वारंवार त्यांचा हस्तक्षेप होतो. तर त्या दृष्टिकोनातून साहेबांनी कामगार मंत्र्यांना असं सांगितलं की आपण सुद्धा आपल्या ज्या कामगार विभागाच्या अंडर सुरक्षा रक्षक मंडळ येतं त्यात पण आपण सुधारणा करून आपण जर असे 50 ते 60 1,00,000 लोकांना रोजगार महाराष्ट्रभर देऊ शकलो, शासकीय निमशासकीय ठिकाणी जर आपण सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेणं बंधनकारक केलं तर सुमारे 1,00,000 लोकांना रोजगार मिळेल, हा साहेबांचा त्या सांगण्यामागचा हेतू होता. नाही, बरोबर आहे साहेब, परंतु आपण म्हणता की याच्यामध्ये रोजगार मिळाला पाहिजे आणि सुरक्षा रक्षक मंडळ नोंदीत झाले पाहिजेत. तर याकरता आपण बऱ्याचशाच अशा संघटना आहेत की त्यांनी खंड 14 मध्ये 2002 मध्ये एनी सिक्युरिटी गार्डचं शासनाने एनी पर्सन केलं, म्हणजे कोणी पण त्याच्यामध्ये यावा असाही ओहप होता. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशाच अशा गोष्टी आरोप प्रत्यारोप झाले आणि 2000 मला वाटतं 17 पासून अजूनपर्यंत काही नोंदणी क्रमांक नाही आहे तसा. तर याविषयी काय सांगाल तुम्ही? म्हणजे आमचाही पूर्वीपासून 2002 नंतर आमचाही विरोध होता की एनी पर्सन जे टाकलेलं ते चुकीचं आहे, एनी सिक्युरिटी गार्ड ह्याचा उल्लेख झाला पाहिजे. आणि एनी सिक्युरिटी गार्ड टाकल्यानंतर पण काय होतं आहे, शासन एनी सिक्युरिटी गार्ड टाकून सुद्धा जे परिणामी सुरक्षा रक्षक इकडे सगळ्या कंपन्यांमध्ये काम करतात ठेकेदारमार्फत त्यांची मंडळ नोंदणी करत नाही. बोर्ड आज चारी बाजूने बघितलं आपण ठप्प पडलेलं आहे. 25 का 24,000च्या वर बोर्डाची स्ट्रेंथ जात नाहीये. कुठल्याही कंपनीवर कारवाई करायचं म्हणलं तर अधिकाऱ्यांना प्रचंड प्रमाणात दबाव असतं. त्यात म्हणून शशिकांत शिंदे साहेबांनी असा विषय मांडला की तुम्ही महाराष्ट्रभर भरती काढा आणि ती पारदर्शक, जेवढं तुम्हाला पारदर्शक जमेल तेवढं तुम्ही पारदर्शकपणे ती हँडल करा. आणि आरोप प्रत्यारोप हे होत असतात. तुम्ही जेव्हा तुमची प्रगती असते तेव्हा आरोप प्रत्यारोप हे तुमच्या मागे लागतातच, त्याशिवाय तुमची प्रगती होत नसते. त्यामुळे 14 खंड आहे त्याला आम्ही सुद्धा विरोध केला आहे की एनी सिक्युरिटी गार्डच पाहिजे. पण एनी सिक्युरिटी गार्ड असून पण सुद्धा होत नसेल तर साहेबांचं तसं म्हणणं होतं की महाराष्ट्रभर तुम्ही पहिले सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना पहिले प्राधान्य द्या. हा कायदा आमचा पहिले झालेला आहे आणि महामंडळ हे नंतर स्थापन झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने साहेबांनी हा विषय विधान परिषदेत मांडलेला आहे. बऱ्याचशाच म्हणजे साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की याच्यामध्ये जर तुम्ही पोलिसांची भरती करता, आर्मीमध्ये जशी भरती होते त्याप्रमाणे जर सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जर अशी नोंदणी क्रमांक किंवा भरती जर होत असेल, पारदर्शकता कारभार जर येत असेल तर त्याला काय हरकत नाही आणि ते तसं झालं पाहिजे. बरेचसेच आरोप प्रत्यारोप आणि आपणही पाहतो की बरेचसेच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये घोटाळे होत आहेत आणि काय होतंय असं बऱ्याचशाच चर्चा होतात. पण पारदर्शकता कारभार झाला तर कुणालाच काही हरकत नाही त्याची आणि सुरक्षा रक्षक मंडळाची प्रगती पण होईल. तसेच आपण सिडकोचा एक प्रश्न त्यांनी घेतला होता की सिडकोमध्ये असे आणि बरेचसेच अशा आस्थापना आहेत की त्यात सुरक्षा रक्षक मंडळाचे पण सुरक्षा रक्षक आहेत आणि ठेकेदाराचे पण सुरक्षा रक्षक आहेत. याबद्दल काय सांगाल आपण? साहेबांचं माथाडीच्या माध्यमातून साहेबांचे सिडको ह्या आस्थापनेत प्रचंड फेऱ्या होतात साहेबांच्या, ज्या आम्ही साहेबांबरोबर असताना आम्ही प्रचंड वेळा ते अनुभवलेलं आहे. त्यामुळे सिडकोच्या आस्थापनेत विचारलं असता आणि सिडकोचे आणि खरी परिस्थिती आहे सिडकोची की सिडकोला आज ही 550 ते 600 सुरक्षा रक्षक हे ठेकेदारमार्फत काम करतात जे रायगड बोर्डाच्या अंडर येतं. रायगड बोर्डाचा अधिकारी जेव्हा त्या सिडकोवर कारवाई करायला जातो तेव्हा त्याची इन्क्वायरी लावली जाते. ही वस्तुस्थिती आजची आहे. म्हणजे हे एक म्हणायचं गेलं तर ही प्रचंड वाईट परिस्थिती की एखाद्या बोर्डाचा अधिकारी जेव्हा आस्थापनेवर कारवाई करतो तेव्हा त्याची इन्क्वायरी चालू केली जाते. त्यामुळे साहेबांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि हे खरं आहे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरायला पाहिजे म्हणून ती तिकडे ठेकेदार ठेवलेला आहे आणि त्याचं ठेकेदारी त्याची गेले अनेक वर्ष त्याच्याकडे तो ठेका म्हणून चालू ठेवलेला आहे. आणि जे सुरक्षा रक्षक मंडळ मुंबईचं आहे त्याच्या अंडर जे सिडको आहे
तिकडे 100% मंडळाचे गार्ड आहेत आणि जे रायगड बोर्डाच्या अंडर आहे तिकडे 100% ठेकेदारचे गार्ड काम करत आहेत. बोर्डाने वारंवार कारवाई करून वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा ते सिडकोचे अधिकारी बोर्डाच्या अधिकाऱ्याला जुमानत नाही. म्हणून साहेबांनी जाणून बुजून तो प्रश्न घेतला, जेणेकरून जिकडे अर्धे मंडळाचे गार्ड काम करतात, अर्धे सुरक्षा रक्षकाचे काम करतात, ते पूर्ण मंडळाचे सुरक्षा रक्षकाकडे काम करण्यात यावं, हे साहेबांच्या त्या प्रश्न मांडण्याच्या मागचा हेतू होता. आणि एक दुसरा एक त्यांनी प्रश्न घेतला होता की मीरा भाईंदर, ते मीरा भाईंदरचं काय किस्सा आहे तो? मीरा भाईंदरचा नेमका असा विषय आहे की मीरा भाईंदर गेले 2 वर्ष मी त्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मागे झटतोय. त्याला कारण असं आहे की मीरा भाईंदर असताना ही सुरक्षा रक्षक मंडळात नोंदीत आहे आणि तिकडे सुमारे 600 सुरक्षा रक्षक तिकडे ठेकेदार मार्फत काम करतात आणि गेले 18 वर्ष एकच ठेकेदार तिकडे काम करतोय. अच्छा, 18 वर्ष एकच ठेकेदार तिकडे 18 वर्ष गेले काम करतोय. म्हणजे जेव्हापासून आस्थापना मंडळात नोंदीत झालेली आहे त्याने काही सुरुवातीला मंडळाचे गार्ड घेतले, नंतर तिकडे 17 ते 18 वर्ष ठेकेदारचे गार्ड काम करतात. गेले 2 वर्ष मी तिकडे प्रयास केलेला आहे, तिकडे मेहनत केलेली आहे. मला तिकडच्या स्थानिक आमदारांनी पत्रव्यवहार केलेला आहे की इकडे मंडळाचे गार्ड आले पाहिजेत. शशिकांत शिंदे साहेबांनी वारंवार त्या कमिशनरशी संवाद साधून शशिकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही कामगार मंत्र्यांजवळ ती बैठक लावली. तिकडच्या अधिकाऱ्यांना बोलवलं. अधिकाऱ्याने कामगार मंत्री, पूर्वीचे कामगार मंत्री आमचे हसन मुश्रीफ साहेब ह्यांच्या समोर ग्वाही दिली की आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे गार्ड घेतो, पण ते 2 वर्षापूर्वी ग्वाही दिली होती आणि अजूनही त्याची पूर्तता केली नाही. शशिकांत शिंदे साहेबांनी हाऊसमध्ये सांगितल्याप्रमाणे कमिशनर साहेबांशी म्हणलं असता त्याने स्पष्ट नकार दिला, आम्ही मंडळाचे गार्ड घेणार नाही. अशा ठिकाणी काय होतंय की शासकीय ठिकाणी जिकडे मंडळाचे गार्ड घेणं बंधनकारक आहे आणि त्याच ठिकाणी जर आपला शासकीय अधिकारी जर ते घ्यायला होत नसेल तर कायद्याची अंमलबजावणी करायला किती अडचण होते. हे साहेबांनी मीरा भाईंदरचा प्रश्न मांडताना साहेबांची जी भूमिका होती ती ही होती की काम करताना किती अडचण होते आपल्या. त्यामुळे शासनाच्या विरोधात कसं काय जाईल आणि ते अधिकारी कसं काय त्यांना हे करतील. खरी गोष्ट आहे, कारण आपले अध्यक्ष जर म्हटलं तर तुम्ही कमिशनर, डेप्युटी कमिशनर या लेवलचे आणि तेही त्या लेवलचे असतात. मग यांच्यामध्ये कशा प्रकारे होतात, बऱ्याचशाच अशा गोष्टी अडचणीच्या आहेत त्या त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिल्या. फार चांगली गोष्ट आहे ती. साहेबांनी मी जे 2 वर्ष झटतोय ते साहेबांनी बघितलं आणि त्या माझ्या प्रेमापोटी साहेबांनी तो प्रश्न तिकडे उपस्थित केला मीरा भाईंदर. त्यामुळे साहेबांचे खूप खूप आभार सगळ्यात. नाही, खरीच गोष्ट आहे. आणि सर्वात आवडतीचा लास्टचा प्रश्न म्हणजे पगारवाढीचा. सर्वांना आपण मध्यंतरीच मागे व्हिडिओ बनवलात आणि तो सर्वांनी त्याची प्रशंसा केली की कुठे ना कुठेतरी आता चला बाबा, सभागृहामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, कामगार मंत्र्यांनीही त्याला उत्तर दिलेलं आहे. तर या संदर्भात काय सांगाल आपण? सर्वप्रथम साहेबांनी जे संघटना स्थापन केली, संस्थापक संघटना, त्याचे प्रमुख सल्लागार म्हणून आम्ही शशिकांत शिंदे साहेबांकडे बघतो आणि त्या प्रमुख सल्लागार ह्या नात्याने साहेबांनी सुरक्षारक्षक मंडळाच्या सुरक्षारक्षकांना काहीतरी मदत व्हावी, माझ्या माध्यमातून त्यांची पगारवाढ झाली तर ह्याचा साहेबांना आनंदच आहे. म्हणून साहेबांनी पुन्हा एकदा काल संध्याकाळी 6:30च्या दरम्यान पुन्हा एकदा साहेबांनी विधान परिषदेत कामगार मंत्र्यांना विनंती केली की एप्रिलच्या आत तुम्ही पगारवाढ केलाच पाहिजे. एका ठिकाणी कंपन्या ठेकेदारच्या सुरक्षा रक्षकांना जास्त पगार देऊन कामावर ठेवतात, पण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना जेव्हा पगार द्यायचं म्हणलं तेव्हा का सगळ्या आस्थापना रडतात, ही साहेबांनी खंत व्यक्त केली. त्यामुळे परत एकदा साहेबांनी विनंती केली कामगार मंत्र्यांना की आपण एप्रिलच्या आत ही पगारवाढ कसंही करून जाहीर करावं, असं साहेबांनी विनंती केली. खरी गोष्ट आहे, कारण सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी जे काही पूर्तता करायची असते ते सर्व काही केलेले आहे. म्हणजे सजेशन, ऑब्जेक्शन असू दे. आणि माझ्या माहितीनुसार ऑब्जेक्शन असं कुणाचंच नाही. ज्या काही आस्थापनेनं कंपन्यांनी सजेशन, ऑब्जेक्शन दिलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की बाबा सुरक्षा रक्षक मंडळाचा पगारवाढ आम्हाला नको आहे असं कोणीच म्हटलेलं नाहीये, कोणीच नाही. पण भरमसाठ करू नका हे त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे सर्वांना धरून आणि कामगार मंत्र्यांनी तसा निर्णय घ्यावा, सुरक्षा रक्षक मंडळाचा सुद्धा ऐकावं आणि आस्थापनेचं सुद्धा ऐकावं, दोन्हीच ऐकून पगारवाढ झाली पाहिजे. तेच शशिकांत शिंदे साहेब सांगतायत की तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे, मंत्र्यांना निर्णय घ्यायचा आहे आणि तो लवकरात लवकर घ्यावा, हीच त्यांची अपेक्षा आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मला वाटतं तुमच्या ज्या काही प्रश्नाचे उत्तर असतील ते मिळाले असतील. आणखीन काय बोलायचं आहे? साहेबांनी रात्री 9:30ला सभागृहातनं बाहेर आल्यानंतर मला फोन केला की अजिंक्य, सगळे प्रश्न मांडले गेलेले आहेत, भविष्यात जेव्हा जेव्हा अधिवेशन असेल तेव्हा तेव्हा सुरक्षा रक्षकांचा प्रश्न मी मांडायला तुला 100% मदत करीन. येणाऱ्या काळात ज्या अधिवेशन होती तुला जे काय प्रश्न सुरक्षा रक्षकांचे असतील ते मी आवर्जून मांडेन, असं साहेबांनी मला सभागृहाच्या बाहेर आल्या मला फोन केला.
असे आमदार आपल्याला लाभलेले आहेत. आपण या संधीचं सगळं सुरक्षा रक्षक मिळून सोनं करायला करूया पाहिजे. आणि महाराष्ट्रभरातले प्रश्न साहेब म्हणले मला आपल्या भविष्य काळात आपल्या सुरक्षा रक्षकांचे मांडायचे. खरोखरच या माध्यमातून आपले जे रायगडचे सुरक्षा रक्षक असतील, तुमचे नवीन नोंदित सुरक्षा रक्षक आपले बरेचसे प्रश्न विचारतात, अमरावतीचं बरेचसे सुरक्षा रक्षक प्रश्न विचारतात. म्हणजे सुरक्षा रक्षक नाही आहेत ते, नोंदीत त्यांनी फॉर्म वगैरे भरलेला आहे, तोही त्यांचा प्रश्न त्यांना आता समजला असेल ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि सभागृहामध्ये जो प्रश्न मांडला की नोंदणी कशी आणि कुणाची आणि कशा प्रकारे केली पाहिजे, ते सुद्धा त्यांचा सुद्धा उत्साह त्या युवकांचा वाढेल आणि बरोबरशा महाराष्ट्रातील अनेक सर्व जे काही सुरक्षा रक्षक मंडळ आहेत त्यांचे सुद्धा सर्वांचेच प्रश्न थोडक्यात जे झालेले आहेत. आणखीन याच्यामध्ये सुरुवात आहे. खरंच मागेच व्हिडिओमध्ये बोलले ही खरी सुरुवात आहे आपल्याला, आणि ही सुरुवात कुठे थांबता कामा नये. आता खरी सुरुवात आहे. सुरुवातीला सर्वांनी एकत्रित येऊन लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला आपण उंच घेऊन पुढे गेलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आपली. धन्यवाद.